आज आपण बघूया अगदी हटके असं हे की कवर. हे की कवर बनवायला अतिशय सोपं आहे आणि उरलेल्या धाग्यांमध्ये अगदी सहज बनवता येते. चला तर झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी हे मी माझ्या आवडीचे रंग घेतलेले आहेत. 2.5 mm चा क्रोशिया हुक, कात्री, डार्निंग निडल, स्टिच मार्कर आणि फायबर. सुरुवात करूया मॅजिक रिंगने. या मॅजिक रिंगमध्ये 9 हाफ डबल क्रोशे करायचे. तर इथे आता 2 चेन करूया, 1 आणि 2. या पहिल्या 2 चेन हा एक हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे. 2 3 9 हाफ डबल क्रोशे केले. यानंतर मॅजिक रिंगचा धागा ओढून रिंग बंद करूया आणि इथे या पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिचने राऊंड जोडून घेऊया. यानंतर यावरती पुन्हा 2 चेन करूया. आता पुन्हा याच लूपमध्ये अजून एक हाफ डबल क्रोशे. पहिल्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे झाले. याप्रमाणे प्रत्येक लूपमध्ये 2-2 हाफ डबल क्रोशे करून घेऊया. दुसऱ्या राऊंडला 18 हाफ डबल क्रोशे तयार होतील, करून घेऊया. दुसरा राऊंड पूर्ण झाला. शेवटी पहिल्या या 2 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा यावरती 2 चेन करूया, म्हणजे एक हाफ डबल क्रोशे झालाय. आता पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करूया. एक झाला आणि याच लूपमध्ये आता दुसरा हाफ डबल क्रोशे. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करूया. याप्रमाणे आता 1-2 1-2 करत हा राऊंड पूर्ण करूया. तिसऱ्या राऊंडला 27 टाके तयार होतील, करून घेऊया. शेवटी पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेनमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2. पहिला हाफ डबल क्रोशे केलाय. आता पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे करूया, 1 आणि याच लूपमध्ये 2. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे, 1 1 आणि मग 2. पुन्हा आता पुढच्या लूपमध्ये वाढवायचं आहे. पुढच्या लूपमध्ये एकाच लूपमध्ये 2 हाफ डबल क्रोशे. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. शेवटी आलोय, चौथा राऊंड झालाय पूर्ण. स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. 36 टाके झालेले. आता 5व्या राऊंड पासून 11व्या राऊंड पर्यंत 5 6 7 8 9 10 आणि 11 एकावर एक टाका. याप्रमाणे 11व्या राऊंड पर्यंत करून घेऊया. 11 राऊंड केलेत. शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेतलेला आहे. यानंतर आता इथे धागा कट करून घेऊया. आता दुसऱ्या रंगाचा धागा घेऊया, स्लिप स्टिच करून घेऊया. यानंतर हा धागा कुठेही जोडला तरीही चालेल. यावर एक चेन करूया. आता सिंगल क्रोशे करायचे. आता याच लूपमध्ये जिथे धागा जोडलाय तिथेच एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. 4 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचे. आता 5वा आणि 6वा टाका मिळून एक टाका करायचा आहे. तर आता 5व्या लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया आणि 6व्या लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया आणि इथेही अर्धाच सिंगल क्रोशे करायचा आहे. हुकवर 3 लूप राहतील, यावर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. आता पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. 4 वेळेस एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. प्रत्येक लूपमध्ये एक एक सिंगल क्रोशे. 4 वेळेस 3 आणि 4. आता 5 आणि 6 मिळून एक करायचं आहे. 5व्या लूपमध्ये हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा 6व्या लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. इथेही सिंगल क्रोशे अर्धाच करायचा आहे. हुकवर 3 लूप राहतील, यावर करूया आणि सर्व लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊ. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी पहिल्या स्टिचमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. 12 राऊंड पूर्ण झाले. यानंतर आता पुन्हा एक चेन करूया. याच लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. हा पहिला सिंगल क्रोशे झाला. आता 13व्या राऊंडला प्रत्येक सिंगल क्रोशेवरती एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. 30 टाके आहेत तर 30 वर 30 टाके करून घेऊया. शेवटी आलोय, राऊंड कंप्लीट केलाय. आता या पहिल्या लूपमध्ये स्लिप स्टिच करूया आणि राऊंड जोडून घेऊया. एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. यानंतर आता स्किन कलरचा धागा घेऊया आणि स्लिप स्टिच करूया.
इथे पुन्हा यावरती जोडून घेऊया. यावर एक चेन करूया. आता याच लूपमध्ये इथे एक सिंगल क्रोशे करूया. आता विणताना हे धागे आतमध्ये अडकवत जायचे आणि पुन्हा 14 आणि 15 असे 2 राऊंड एकावर एक याप्रमाणे करून घेऊया. शेवटी आलो. शेवटी स्लिप स्टिच करून इथे राऊंड जोडून घेऊया. यावरती आता पुन्हा एक चेन करूया. याच लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. पहिला सिंगल क्रोशेला मार्क करूया. इथे एक झाला, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. 8 सिंगल क्रोशे केले. यानंतर आता इथे 14 चेन करायचे. 1, 2, 3, 14 चेन केलं तर इथे खाली 14 चेन सोडून द्यायचे. 1, 2, 3 ते 15व्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. आता पुढच्या या प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. इथे पुन्हा 8 सिंगल क्रोशे उरतील. एक झाला, 2. पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. पुन्हा एक चेन करूया. या पहिल्या चेन मध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि याला मार्क करूया. यानंतर आता प्रत्येक चेन वरती एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. तर 17, 18, 19, 20 आणि 21 हे 5 राऊंड एकावर एक याप्रमाणे, हे 30 टाके आहेत तर 30 टाक्यांवर 30 याप्रमाणे 5 राऊंड करून घेऊया. इथे 21 राऊंड पूर्ण केले. पुन्हा एक चेन करूया. इथे चेनला 2 लूप असतात, हा पुढचा आणि हा मागचा. तर आता मागच्या लूप मध्ये विणायचं. तर या पहिल्या लूप मध्ये इथे बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. पुन्हा पुढच्या चेनच्या बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. 2 झाले. तिसऱ्या लूप मध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. आता 4 आणि 5 मिळून एक टाका करायचा आहे. तर चौथ्या चेनच्या बॅक लूप मध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. इथे अर्धा सिंगल क्रोशे करायचा आहे. पुन्हा पुढच्या 5व्या चेनच्या बॅक लूप मध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. आता हुकवर 3 लूप राहतील. यानवर करूया. सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. 2चा एक टाका तयार झालाय. पुन्हा पुढच्या चेनच्या बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे. 3दा एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे. दुसऱ्या चेनच्या बॅक लूप मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. तिसऱ्या चेनच्या बॅक लूप मध्ये तिसरा सिंगल क्रोशे. आता 4 आणि 5 मिळून एक टाका करायचा आहे. चौथ्या चेनच्या बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे, अर्धाच करायचा आहे आणि 5व्या चेनच्या बॅक लूप मध्ये सिंगल क्रोशे अर्धाच करूया. हुकवर 3 लूप राहतील. यानवर करूया आणि सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. याप्रमाणे आता हा राऊंड पूर्ण करून घेऊया. शेवटी स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर 23वा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. आता या पहिल्या सिंगल क्रोशेच्या बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया. याला मार्क करूया. पुढच्या सिंगल क्रोशे मध्ये एक सिंगल क्रोशे. 2 वेळेस एक एक सिंगल क्रोशे केले. आता 3 आणि 4 मिळून एक करूया. तिसऱ्या लूप मध्ये अर्धा सिंगल क्रोशे आणि चौथ्या लूप मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. इथे अर्धा सिंगल क्रोशे. हुकवर 3 लूप राहते. यानवर करूया. सर्व लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर आता पुढचा राऊंड करूया. एक चेन करूया. पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये बॅक लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया आणि याला मार्क करून घेऊया. आता पहिला सिंगल क्रोशे झाला. आता दुसरा आणि तिसरा मिळून एक टाका करायचा आहे. दुसरा सिंगल क्रोशे अर्धा आणि तिसरा सिंगल क्रोशे अर्धा, दोघांचा मिळून एक करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. पुन्हा एक चेन करूया. आता पहिला आणि दुसरा मिळून 2 टाक्याचा एक टाका करायचा आहे. आता या पहिल्या लूप मध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. पुढच्या लूप मध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. या दोघांचा मिळून एक टाका करूया. आता याला मार्क करूया.
पुन्हा 1 आणि 2 मिळून 1 टाका करायचा आहे. पुढच्या सिंगल क्रोशेच्या बॅक लूपमध्ये हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. पुढच्या लूपमध्ये सिंगल क्रोशेच्या बॅक लूपमध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 3 लूप राहतील, दोन्ही मिळून 1 टाका करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया. स्टिचमध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. इथे बॅक लूप केलेले होते, तर आता याचे फ्रंट लूप उरलेले आहेत. आता यामध्ये या रंगाचा धागा जोडून घेऊया. स्लिप स्टिच करूया. यावरती आता 5 चेन करूया. 1 2 5 चेन केल्या. यानंतर आता पुढच्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून जोडून घेऊया. पुन्हा 1 2 3 4 आणि 5 चेन केल्या. पुढच्या लूप मध्ये इथे स्लिप स्टिचने जोडून घेऊ. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया आणि इथे शेवटी पुन्हा पहिल्या लूप मध्ये स्लिप स्टिच करून इथे जोडून घेऊया. हा पहिला राऊंड झालाय. यावरती एक चेन करूया आणि खालच्या ओळीवर येऊया. पुन्हा 5 चेन करूया. आता याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करूया दुसरा. त्यानंतर पुन्हा एक चेन करायची, तिसऱ्या राऊंड मध्ये यायचंय. याप्रमाणे 1 2 3 4 आणि 5 राऊंड पूर्ण होतील, करून घेऊया. यानंतर पिवळा धागा घेऊया आणि इथे स्लिप स्टिच करून घेऊया. यानंतर आता या भागावर इथे कुठेही जोडून घेऊया. एक चेन करूया. आता प्रत्येक स्टिच मध्ये एक एक सिंगल क्रोशे करायचा आहे, एकावर एक. याप्रमाणे 5 ओळी पूर्ण करून घेऊया. इथे 5 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. शेवटी यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. इथे हे असे ओठ तयार झालेले आहेत, हे बाहेरच्या बाजूने दुमडून घेऊया. इथे मॅजिक रिंग करून त्यामध्ये 6 सिंगल क्रोशे करून एकावर एक याप्रमाणे 4 ओळींचे 2 पाय बनवलेले आहेत आणि 7 ओळी करून 2 हात बनवले आहेत. कापताना धागे मोठे कापायचे आहेत. इथे मॅजिक रिंग मध्ये 6 सिंगल क्रोशे करून मग त्यावरती काळ्या रंगाने हा डोळा बनवून घेतलेला आहे. इथे 2 डोळे बनवलेत. आता की रिंग अडकवण्याची दोरी बनवूया. पुन्हा धागा घेऊया. इथे मॅजिक रिंग करूया. या मॅजिक रिंग मध्ये आता 8 सिंगल क्रोशे करूया. एक याला मार्क करूया. 2 8 सिंगल क्रोशे केले. धागा ओढून रिंग बंद करून घेऊया आणि पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊ. पुन्हा एक चेन करूया. याच लूप मध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. एक झाला. याला मार्क करूया. पुन्हा याच मध्ये दुसरा सिंगल क्रोशे. प्रत्येक लूप मध्ये 2-2 सिंगल क्रोशे करायचे. शेवटी पहिल्या स्टिच मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. आता 3 4 आणि 5 3 राऊंड हे एकावर एक याप्रमाणे करून घेऊया. 3 राऊंड पूर्ण केले. यानंतर आता पुढचा राऊंड करूया. पुन्हा एक चेन करूया. आता पहिला आणि दुसरा मिळून 2 टाके मिळून 1 टाका करायचा आहे. पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये हुक टाकूया, धागा बाहेर ओढून घेऊया. इथे सिंगल क्रोशे अर्धाच ठेवायचा आहे. पुढच्या लूप मध्ये हुक टाकूया आणि धागा बाहेर ओढून घेऊया. हुकवर 3 लूप राहतील, दोघांचा मिळून 1 टाका तयार करूया. याला मार्क करूया. याप्रमाणे हा राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण केलाय. शेवटी स्लिप स्टिच केली आहे. आता हा बॉल स्टफ करून घेऊया. हा बॉल मी व्यवस्थित भरून घेतलेला आहे. यानंतर आता या पुन्हा पहिल्या स्टिच मध्ये अर्धा सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूप मध्ये पुन्हा अर्धा सिंगल क्रोशे. पहिला आणि दुसरा मिळून 1 टाक करून घेऊया. शेवटी 4 टाके राहतील. शेवटी राऊंड पूर्ण झालाय. यानंतर यावरती 50 चेन करून घेऊया. आता शेवटी पुन्हा इथे पहिल्या लूप मध्ये चेन जोडून घेऊया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करूया. या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून जोडून घेऊया. इथे 2 हात आणि 2 पाय व्यवस्थित जोडून घेतलेले आणि डोळेही जोडून घेतलेले आणि इथे असं हे की कव्हर तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.